हॅलो फ्रेंड्स, मी मनीषा पाटील चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे। आज आपल्याला स्वादिष्ट असे हॉटेलपेक्षाही टेस्टी असे पाववडे बनवायचे। त्यासाठी लागणारं साहित्य हे लादी पाव, त्यानंतर हे डाळीचं पीठ, हरभऱ्याच्या डाळीचं पीठ, थोडंसं हिंग जिरं, थोड्या ओवा, मीठ, थोडी हळद आणि लाल चटणी आणि थोडंसं गरजेनुसार पाणी। आपलं तेल तळण्यासाठी सर्वप्रथम कढईमध्ये तेल टाकायचं आहे आणि ते गॅसवर तापवायला ठेवायचं आहे। तेल तापतं तोपर्यंत आपण हे पीठ भिजवून घेऊ। या ठिकाणी 1 वाटी मी डाळीचं पीठ घेतलेलं आहे। त्यात थोडंसं हिंग जिरं टाकते, ओवा, थोडी हळद आणि 1 चमचा चटणी आणि गरजेनुसार मीठ। एवढं मिश्रण टाकून आपण हे जे काही आहे पीठ ते पाण्याने भिजवून घेऊया। थोडं थोडं लागता लागता पाणी टाकायचं, त्यात जास्त पातळ पण नको, घट्टही नको। थोडं पाववड्यांसाठी पातळच पीठ लागतं। भजीला आपण वापरतो त्याच्यापेक्षा थोडं पातळ पीठ घ्यायचं, म्हणजे पावला ते पीठ व्यवस्थित चिपकतं आणि पाववडे आपले चांगले होतात। आता हे छान असं पीठ पाववड्यांसाठी आपलं तयार झालेलं आहे। हे लादी पाव घ्यायचे, ते असे कापून घ्यायचे, मध्ये 2 भाग करायचे त्याचे। त्यानंतर गॅस फुल करायचं आणि 1-1 पाव आपण त्या पिठात बुडवायचा आणि तो उकळत्या तेलामध्ये सोडायचा आहे। त्याच्यावरून तेल टाकायचं थोडंसं, ते चांगलं शिजतं। 1 भाग तळला गेला की उलटा करायचा। त्यानंतर दुसरा पावाचा तुकडा पिठामध्ये भिजवून त्याच्यात टाकायचा आहे। हा तळलेला पाववडा काढून घ्यायचा। अशा पद्धतीने तळलेले पाववडे लहान मुलांनाही चांगले असतात। घरचं आणि चांगलं तेल असतं ते। दोघं साईडला व्यवस्थित तळून घ्यायचं आहे आणि असे पाववडे गरम गरम खायलाही चांगले लागतात, टेस्टी लागतात। धन्यवाद फ्रेंड्स, माझं चॅनल पाहिल्याबद्दल आभारी।